मतदान केलं जात असल्याचा आरोप राज ठाकरेंनी नाशिकमध्ये केलाय। 5 वर्ष काहीच काम न करता निवडणुका जिंकला जात आहेत, त्यामुळे नाशिकच्या विकासासाठी केलेले आपले सारे प्रयत्न 2017 मध्ये वाया गेल्याची खंत राज ठाकरेंनी यावेळी बोलून दाखवली आहे। खरंच 2017 साली मला इतकं वाईट वाटलं की अरे म्हटलं एवढ्या सगळी माणसं मी त्यावेळेला आणली, आनंद महिंद्रापासून रतन टाटांपासून सगळे अंबानींपासून सगळी लोक इथे मी आणली, जी कधी कुठच्या शहरामध्ये गेली नाही ती ह्या सगळ्या शहरामध्ये आणली। एवढे सगळे प्रकल्प, एवढ्या सगळ्या गोष्टी उभ्या केल्या आणि उभ्या केल्यानंतर पाहायला काय मला मिळालं? पराभव। आणि ज्या लोकांनी काहीच नाही केलं गेल्या 5 वर्षामध्ये त्यांच्या भूलथापांना बळी पडलात। आजही हेच चालू आहे त्यांचं, पैसे वाटायचे, बाकीच्या सगळ्या गोष्टी करायच्या, बोगस वोटिंग करायचं, घराघरात जाऊन पैसे वाटायचे। आज पैसे घ्यालो, किती दिवस टिकणार तुमच्याकडे, किती दिवस राहणार आहेत?